अगदी कुरकुरीत आणि चवीला एकदम भन्नाट असा आपला डोसा बनलेला आहे। हा डोसा बनवायला मला कमीत कमी 20 मिनिटे लागलेली आहेत। तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते, एक बाईट तुम्ही जवळून याचं टेक्स्चर बघू शकता। खूपच सुंदर असा आपला डोसा बनलेला आहे। नमस्कार फ्रेंड्स, मराठी जायकामध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज मी बनवणार आहे तांदळाच्या पिठाचा डोसा। तर हा डोसा अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये डोसा बनतो आणि अगदी क्रिस्पी होतो, चवीला खूप भन्नाट लागतो। याला आपल्याला ना तांदूळ भिजवायची गरज आहे ना त्याला फर्मेंट करायची गरज आहे, फक्त तांदळाचं पीठ मी इथं वापरलेलं आहे। तर या ठिकाणी जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ 4 ते 5 तास भिजू घाला आणि त्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्या आणि ते सुद्धा वापरलं तरी काही हरकत नाही आहे। चला तर जास्त वेळ न घालवता डोसा बनवायला सुरुवात करूया। चला तर डोसा बनवायच्या आधी आपण डोसासाठी लागणारी चटणी बनवून घेऊ, म्हणजे गरमागरम डोसा आपल्याला लगेच सर्व करता येईल। त्यासाठी मी ओलं खोबरं घेतलं आहे, दालिया घेतल्या आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर। याला आपण मिक्सरमध्ये छान ग्राइंड करून घ्यायचं आहे। याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट झाल्यानंतर तुम्हाला हवी ते कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही याच्यात पाणी टाकू शकता। जर पातळ हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये जास्त पाणी टाका नंतर। आणि याच्यावर आपण नंतर तडका देणार आहे जिरे मोहरी आणि हिरवी मिरचीचा। माझ्या घरी अशा प्रकारची चटणी खूप जास्त आवडते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आणि डोस्यासोबत किंवा आणि इडलीसोबत सुद्धा ही चटणी चवीला खूप छान लागते। अशी चटणी बनवून तुम्ही 1 ते 2 दिवस फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता। तर आता मी याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, जेवढे पातळ मला हवं आहे त्याप्रमाणे। आता मी तडका तयार करते। आपण पाणी टाकून हवी तेवढी चटणी आपण तयार करून घेतली आहे। आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी आपण मीठ टाकून घेणार आहोत। सर्व रेसिपीजचे साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहित असते, त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करत जा। आता तडक्यासाठी मी 2 टेबलस्पून एवढे तेल टाकून घेतले आहे। जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर मी 1 लसणाची पाकळीला बारीक लांब लांब काप केले टाकले। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर लसूण तुम्ही नक्की याच्यामध्ये ॲड करा। मस्त चटणी आपली बनवून रेडी आहे। चला तर डोसा बनवायला आपण आता सुरुवात करणार आहोत। आपला हा तांदळाचा डोसा लगेच तयार होतो, यासाठी काहीही भिजवण्याची गरज नाही आहे। तर यासाठी मी आधी थोडं कांदा कोथिंबीर आणि हिरवी मिरची कापून घेतली आहे। सोबत घेतलं आहे आपण जिरेची पावडर, चवीनुसार मीठ आणि 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तर डोस्याचं बॅटर आपण तयार करून घेणार आहोत। तर इथं मला एक टीप द्यायची आहे, तुम्ही याच्यामध्ये जे पाणी टाकत आहात, तुम्हाला जर जेवढा क्रिस्पी डोसा हवा असेल तेवढं ते पातळ करायचं आहे आणि जर मऊ डोसा हवा असेल तर ते बॅटर थोडं घट्ट राहू द्यायचं आहे। सर्व साहित्य मी याच्यात टाकले, छान मिक्स करून घेते आणि याला 15 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे। छान हलवत राहायचं आहे, म्हणजे पूर्ण एकजीव झालं पाहिजे। चवीनुसार मीठही आताच टाकून घ्यायचं। त्यानंतर मी याच्यामध्ये दही टाकलं आहे, हे ऑप्शनल आहे, दही हे आंबट नव्हतं। तर आता बघा याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा, मी एकदम पातळ बनवलं आहे कारण मला क्रिस्पी डोसा बनवायचा आहे। पॅन गरम झाला, त्याला छान तेल लावून घेतलेलं आहे। बॅटर टाकण्याआधी ना आपण पॅन हाय फ्लेमवर छान गरम करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण हळूहळू याच्यामध्ये सगळं बॅटर टाकायचे आणि मधात जे डॉट्स पडलेले आहे ना त्याला अशा प्रकारे आपण एकत्र करून घेणार आहोत। हे नॉनस्टिक पॅन आहे, त्यामुळे डोसा आपला लवकरच निघणार याच्यावरून, म्हणजे निघण्यासाठी इझी जातं। आणि वरून थोडंसं तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे क्रिस्पी होण्यासाठी। बॅटर एकदाची पूर्णपणे पसरून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवणार आहे आणि 3 मिनिटासाठी डोसाला असंच राहू द्यायचं आहे पॅनमध्ये। ते एका साईडनी छान क्रिस्पी टेक्स्चर येऊन जातं। त्यानंतर आपण याला पलटी करून थोडंसं दुसऱ्या साईडनी पण याला शेकून घेणार आहोत। तशी गरज नाही आहे, पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही पलटी करून सुद्धा याला छान भाजून घेऊ शकता। मस्त डोसा बनलेला आहे आपला। तर आता अशा प्रकारे मी बाकीचे डोसे सुद्धा बनवून घेते।
तर मंडळी, अशा प्रकारे आपले क्रिस्पी डोसे आणि सोबतच छान चवदार चटणी आपली नाश्त्यासाठी रेडी झालेली आहे. एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. खूप सोपी डिश आहे आणि खूप लवकरही बनते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मराठी जायका चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये ही रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आपल्या चॅनलवर तुम्हाला बऱ्याच रेसिपी बघायला मिळणार आहेत, जसा की बाजरीचा डोसा आणि आणखी बऱ्याच नॉनव्हेज रेसिपीसुद्धा आहेत. त्यामुळे चॅनलला नक्की चेक करा. थँक्यू.